नमस्कार मित्रों, तर बऱ्याच मित्रांनी मला विचारणा केली होती की तुमचा घरगुती मसाला कसा बनतो, तर तुमच्याकरता आज मी घरगुती मसाला कसा बनतो त्याची रेसिपी घेऊन आलो आहे. सर्वांनी अवश्य बघा. तर याकरता आपल्याला मसाले लागणार आहेत. ही बॅडगी मिरची घेतली आहे, ही लवंगी मिरची आहे, ही संकेश्वरी मिरची आहे, हे दगडफूल आहे, हे सुकं खोबरं आहे, हे तमालपत्र आहे, हे जायफळ आहे, ही हिरवी इलायची आहे, ही मसाला इलायची आहे, ही काळी मिरी आहे, हे शहाजिरे आहेत, हे खडा हिंग आहे, ही लवंग आहे, हे हळकुंड आहेत, ही दालचिनी आहे, हे धने आहेत, हे नागकेशर आहे, हे लाल फूल आहे, ही जावित्री आहे, हे चक्रफूल म्हणतात याला, आणि ही बडीशेप आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे सर्व जिन्नस कढईमध्ये थोडं तेल घालून अगदी 2-5 मिनटाकरता गरम करायचं असतं त्यांना. असे प्रत्येक जे मसाले आहेत ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. अगदी 2-5 मिनटं कढई गरम असते त्याच्यामध्ये हळूहळू एक एक मसाला थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला गरम करून घ्यायचं. आता ही मसाला इलायची आहे, तिला गरम करून घेऊयात. अगदी 2-5 मिनटं करायचं, जास्त त्याला म्हणजे जळलंही नाही पाहिजे ते असं थोड्या वेळात 2-3 मिनटं करून घ्यायचं. ही दालचिनी आहे, आता दालचिनीचे लहान तुकडे करून घ्यायचे आहेत आणि तिला देखील थोडं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. ही काळी मिरी आहे, ती भाजून घेऊया. आता हे सगळे मसाले माझ्या सासूबाई आणि माझी मिसेस दोन्ही मिळून करत आहेत. हे थोडं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही चक्रफूल. मी सगळ्या मसाले पदार्थ हे किती घेतले आहेत तर सुरुवातीला मी सांगितलं आहे, काही 50 ग्रॅम आहे, काही 1/2 किलो आहेत, काही 30 ग्रॅम आहे. त्या हिशोबाने घ्यायचं. घरगुती मसाला तुम्हाला बाहेर विकत घ्यायचा म्हणला तर तो असा मिळणारच नाही तुम्हाला. हा तुम्ही घरी बनवाल तरच त्याला तुम्हाला चवदार भाज्या बनतील तुमच्या मटणाच्या किंवा इतर काही शाकाहारी भाज्या त्यासुद्धा बनतील. आणि विशेष म्हणजे हा मसाला तुम्हाला साधारण वर्षभर टिकतो, वर्ष 1.5 वर्ष टिकतो. काही होत नाही, अगदी व्यवस्थित काचेच्या भरणी त्याला भरून ठेवला की अगदी मस्त टिकतो. आता ही लवंग घेतली आहे, लवंग वाजून घेऊयात. बाजारात मिळणारा मसाला जो असतो त्यात हे सगळे जिन्नस नसतात, त्याच्यामध्ये हे अगदी मोजके जिन्नस घातलेले असतात आणि त्याची प्युरिटी काय ती सुद्धा आपण सांगू शकत नाही ना. इथं कसं आहे, आपण स्वतः सगळे ही हिरवी इलायची आहे. आता इथं कसं आपण सगळे विषय जे आहेत विकत घेणार बाजारातून, अगदी फ्रेश माल घेणार, अगदी चांगला माल घेणार, चांगली रक्कम देऊन घेणार, आणि त्यावेळी जो मसाला तयार होतो तो अगदी अप्रतिम होतो की त्याला तोडच राहत नाही. म्हणजे बाजारात तसा मसाला तुम्हाला मिळणे अशक्य. त्याकरता मी सगळ्यांना सजेस्ट करेल की असा मसाला तुम्ही घरी बनवा. आणि मग बघा तुम्ही, हे नागकेशर आहे, नागकेशर भाजून घेऊयात. एक 2-3 मिनटं भाजत, जास्त जाळायचं नाही त्यांना, नाही तर जी चव किंवा तसा जो सुवास आहे मसाल्याचा तो निघून जातो. नाही तर ही बडीशेप आहे. बडीशेप मसाल्यामध्ये असते हे बऱ्याच लोकांना माहीत नसेल. बडीशेपने एक मसाल्याला फार सुंदर चव येते. जो घरगुती मसाला माझा तुम्ही ते मटण माझी रेसिपी बघितली असेल, त्याचा रस्सा बघितला असेल, तो ह्या मसाल्यात बनवला गेला आहे संपूर्ण. आणि आम्ही हाच मसाला वापरतो, आम्ही बाजारातला दुसरा कुठलाही मसाला घेत नाही. फक्त बिर्याणी मसाला वगैरे असेल किंवा तर त्यावेळी तो आम्ही बिर्याणी मसाला वगैरे घेतो. बाकी इतर वेळी आम्ही बाकी कुठलेही मसाले घेत नाही. हाच मसाला आम्हाला प्रत्येक भाजीमध्ये वर्षभर टिकतो, कारण प्रत्येक भाजीला चव वेगळी आहे. मटणाला चव वेगळी, माशांना चव वेगळी,
इतर शाकाहारी भाज्यांना चव वेगळी, म्हणजे त्या भाजीची चव आणि ह्या मसाल्याची रंगत हे संपूर्ण एकत्र कॉम्बिनेशन जेव्हा होतं तेव्हा, आता हे हळकुंड जरा बारीक करून घेतलेत बघा, फोडून घेतले त्यांना व्यवस्थित आणि ते आता भाजतो आहेत, तेव्हा कढई पिवळी पिवळी झाली आता, तर ती रंगत काही निराळीच असते. हे दगड फुले, काही लोकांना दगडफूल माहीत देखील नसेल की असा नावाचं काही विषय असतो म्हणून. दगडफूल, दगडफुलाची निर्मिती कशी होती मलाही माहीत नाही. मी ऐकून असं की ते दगडावरती उगतं म्हणून त्याला दगडफूल म्हणतात, पण परफेक्ट सांगू शकत नाही मी नेमकं कसं होतं किंवा काय. हे तमालपत्र आहे, तमालपत्र 50 ग्रॅम घेतलेत, पण ते काय कढईमध्ये बसत नाही. मग हे 2 वेळा भाजून घेतलं थोडं थोडं करून. माझ्या सासूबाईंनी फार कसरत घेतली, मिसेसनी पण फार कसरत घेतली त्याच्याकरता. अवघड काम नाही आहे हे, पण थोडं आहे त्रासदायक नाही म्हणतात. सगळे मसाले बाजारातून विकत आणणं करणं आवड असेल तर ह्या गोष्टी होतात, अन्यथा कठीण काम आहे. कठीण असं काहीच काम नाही आहे. आता बघा, हे खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतलेत, ह्यांना अगदी गोल्डन येलो कलरवरती आपल्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित अगदी. हे खोबऱ्यामुळे सुद्धा मसाला अगदी चवदार होतो आणि तुमच्या भाजीला एक्स्ट्रा तेल सुटतं त्याच्यामुळे. एक विशिष्ट खोबऱ्याचं तेल जे सुटतं ना भाजीमध्ये, आपलं गोडे तेल आणि हे खोबऱ्याच्या मसाल्यातलं खोबरे तेल जेव्हा वरती येतं, ते कॉम्बिनेशन आणखी तर्री दिसायला अप्रतिम होते अगदी. तुम्ही नक्की प्रयत्न करा हा मसाला घरी बनवा. बऱ्याच मित्रांनी मला सुचवलं होतं की तुम्ही आम्हाला सांगा आम्हाला सांगा, त्याकरता शेवटी उन्हाळा संपायच्या अगोदर मी ही तयारी केली. लॉकडाऊन होता तरी देखील मसाले उपलब्ध केले. माझी मिसेस आणि मुलगा गेला, त्यांनी बाजारातून सगळे जिन्नस खरेदी केले. आता सर्वात शेवटी हे मसाले भाजल्यावरती ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्याही जास्त भाजायच्या नाही आहे, मिरची लवकर जळते, पापुद्रा छोटा असतो. अगदी थोडं थोडं 2-5 मिनटं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यांना बाहेर काढायचं आहे. आता ही लवंगी मिरची, लवंगी मिरचीमुळं काय होतं, तुमच्या मसाल्याला तिखटपणा येतो खास, आणि तुम्हाला हा मसाला भाजीमध्ये काही जास्त टाकावा लागत नाही. त्याकरता 1-1.5 चमच्यामध्ये काम होऊन जातं अगदी. मोठे चमचे असतात आपले, 1-1.5 चमचा टाकला ना तुमच्या भाजीचं काम होऊन जातं. ते काय काही काही लोक 2-2, 3-3, 4-4 चमचे घालतात तरी भाजी तिखटही होत नाही आणि भाजीला चवही येत नाही. तर ते तुम्ही हे कधी वापरून बघा, नाव काढताल माझं म्हणतात खरंच पंडित पॉटरने काही सांगितलं बाबा नवीन मसाला, कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही. जुन्या जमान्यात लोक करायची संकेश्वरी मिरची, ही जुन्या जमान्यात लोक करायचे घरी आवर्जून करायची. माझी आई करायची, माझी आई तर हयात नाही आहे, ती देखील ह्या सर्व गोष्टी करायची. सासू आहेत माझ्या सासूबाई, त्यामुळे मला एक संधी मिळाली, त्यांनी करून दिला मला मसाला हा. दरवर्षी करतात असा काही विषय नाही आहे. तर हे सगळे मसाले आता भाजून झालेत आपले, एका त्यांना काढून घेतले बघा, एका मोठ्या थाळीमध्ये काढून घेतला सगळा मसाला. आणि हा मसाला आपल्याला घेऊन जायचा आहे मिरची कांडप केंद्रामध्ये. मिरची कांडप केंद्रात गेलं की तिथं हा संपूर्ण मसाला आपल्याला व्यवस्थित ते कुठून घेतात व्यवस्थित, 2-3 तास लागतात त्याला. ह्याच्यामध्ये 100 ग्रॅम मीठ घातलं जातं. आता मी हे संपूर्ण जिन्नस किती किती घेतले होते त्याची गोळाबेरीज करून नंतर मी जेव्हा वजन चेक केलं तेव्हा हा संपूर्ण मसाला मला 3.25 किलो भरला. हा 3.25 किलो मसाला थोडा नाही हो, भरपूर मसाला झाला. मला कमीत कमी हा 4 माणसांच्या कुटुंबाला हा मसाला जवळपास 1 वर्ष तर नक्कीच जातो अगदी. मग हे संपूर्ण मसाले त्या मशीनमध्ये न्यायचे आणि कुट्याला द्यायचे. त्या मशीनमध्ये असा मसाला कुटुंब होतो, अति सुंदर मसाला बनतो बघा त्याच्यामध्ये. एवढ्या मेहनतीचं फळ घेतल्यानंतर आपल्या समोर असा हा लाल भडक मस्त असा शीग लागलेला मसाला आपल्या समोर येतो तेव्हा आपलं मन नक्कीच सुखावचं, केलेले परिश्रम कामी येतात. नंतर हा मसाला घ्यायचा आहे, काचेची बरणी हवी आहे, काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित त्याला भरून ठेवायचा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहे.